पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांना अन्नदानासाठी आता परवाना आवश्यक असणार आहे. संत तुकाराम महाराज व संत ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा दिनांक 20 आणि 21 जून रोजी शहरात दाखल होणार आहे. या पालखी मार्गावर भाविकांना दानशूर व्यक्तींकडून अन्नदान केले जाते. अन्नदानासाठी अन्न परवाना विभागाकडून नोंदणी पत्र घेणे आवश्यक असल्याचे अन्न व औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त संजय शिंदे यांनी सांगितले आहे. पालखीतील भाविकांना मुक्कामाच्या ठिकाणी किंवा मार्गावर संस्था, सार्वजनिक मंडळे, खासगी कंपन्या, व्यावसायिक व भाविकांच्या मार्फत जे मोफत अन्नदान केले जाते त्यांना अन्न व औषध प्रशासन परवाना क्रमांक घेणे बंधनकारक आहे. त्यासाठी प्रशासनाच्या संकेतस्थळावर नोंदणी करावी, तसेच 100 रुपये फी भरून नोंदणी परवाना क्रमांक घ्यावा असे आवाहन अन्न व प्रशासन विभागाकडून करण्यात आले आहे. पालखी मार्गावर व परिसरात विविध प्रकारचे हॉटेल, स्वीट मार्ट, हातगाड्यांवरील खाद्यपदार्थ, चहा, रसवंती गृह यामध्ये विक्रीसाठी ठेवण्यात येणारे अन्न पदार्थ रोजचे रोज तयार करावेत, तसेच अन्न झाकून ठेवावे. सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने आजूबाजूच्या परिसरात व्यावसायिकांनी स्वच्छता ठेवावी यासारख्या सूचना देण्यात आल्या आहेत. भाविकांनी पिण्याचे पाणी महापालिकेच्या नळाचेच वापरावे. सर्व अन्नदान करणाऱ्या संस्था व्यक्तींनी भाविकांनी वाटप केलेल्या अन्नाचा अपव्यय नासाडी होणार नाही याची नागरिकांनी दक्षता घ्यावी असे आवाहन संजय शिंदे यांनी केले आहे.